आज आपण होममेड बटाट्याचा किस आणि बटाट्याचे वेफर्स तळून पाहणार आहोत. मी हे घरीच बनवलेले आहेत. तुम्हीसुद्धा हे बटाट्याचा किस आणि बटाट्याचे वेफर्स घरी बनवू शकता. आता उपवासाचा सीझन आहे. त्यामुळे घरामध्ये काही नसेल तर आपण बटाट्याचे वेफर्स आणि बटाट्याचा किस तळून उपवासाला खाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता मी इथे वेफर्स तळत आहे. पाहू शकता इथे वेफर किती छान फुललेले आहेत. वेफर्स तळताना गॅस मंद ठेवायचा जेणेकरून आपले वेफर्स जळणार नाहीत. तुम्ही पाहू शकता इथे मी वेफर्स तळून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याचा किस तळून घेऊया. बटाट्याचा किस तळताना गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे आपला किस जळला जाणार नाही व तो सतत हलत राहायचा. कारण आपण अगोदर बटाट्याचा किस करताना बटाटे उकडून घेतो, त्याच्यामुळे तो तळताना पटकन जळला जातो. त्याच्यामुळे गॅस थोडा बारीकच ठेवून बटाट्याचा किस तळून घ्यायचा. हा बटाट्याचा किस आपण कधीही तळून खाऊ शकतो. लहान मुलांना हा बटाट्याचा किस व वेफर्स खूप आवडतात व आपल्यालाही ते कधीही उपयोगाला येतात. हे बटाट्याचा किस आणि वेफर्स झटकीपट होतात. कधी काही उपवासाला घरात नसेल तर आपण झटकीपट हे तळून खाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. असे बटाट्याचे वेफर्स आणि किस तुम्ही बनवून पहा. तुम्हाला जर माझे बटाट्याचा किस आणि वेफर्स आवडले असतील तर नक्की मला सबस्क्राईब करा.